जगातला शक्तिशाली पदार्थ कोणता असं जर विचारलं ना, तर त्याचं नाव येतं पनीर. याच पनीरपासून दसऱ्यासाठी गोड पदार्थ बनवूयात. दसराच काय, कुठल्याही कोणत्याही कार्यक्रमासाठी तुम्ही ही मिठाई अगदी झटपट करू शकता. फक्त 2 ते 3 पदार्थापासून तयार होणारी चविष्ट आणि 2 दिवस टिकणारी ही मिठाई. तर इथं मी पनीर घेतले. पनीर आपल्याला छोटे क्यूब करून घ्यायचे. हवं तसं कट करून घ्यायचं. बाजारात महाग मिळणारी ही मिठाई अगदी झटपट घरच्या घरी तयार होते. तर हे पनीर छान असं कट करून झालंय. आता ना एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पनीर घालून घ्यायचं. आता याच्यासाठी आपल्याला कधीही कुठंही खवा लागणार नाहीये. आता ना यामध्ये लगेच एक वाटीभर साखर घालून घेऊयात. साखरेचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आणि अगदी एक चमचाभर दूध घालून घ्यायचं. मिल्क पावडर थोडीशी बाजूला ठेवा आणि थोडी घालून घ्या आणि हे मिक्सरला पेस्ट करून घ्यायचं. हे बघा अशी सैलसर याची पेस्ट तयार होते. आता एक कढई घ्यायची आणि कढईमध्ये तूप घालायचं. तुम्ही जर का नॉनस्टिक पॅन वापरलात ना, तर तूप घालायची सुद्धा गरज लागत नाही. आणि मग कढईमध्ये हे सगळं मिश्रण हळूहळू करून एकसारखं ओतायचं आणि हलवत राहायचं. याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. अजिबात गुठळ्या झाल्या नाहीत ना, की पहिली स्टेप आपली पूर्ण होते. आणि मग ह्याचं हलवत हलवत राहायचं. 2 ते 3 मिनिटं सगळं मिश्रण छान असं हलवून घ्यावं लागतं. जसं जसं तुम्ही हलवून घ्याल ना, तसं तसं हे मिश्रण रवाळ व्हायला लागतं. आता बघा, मिळाली की नाही तुम्हाला हलवाई स्टाईल सिक्रेट रेसिपी, ती सुद्धा एका छान अशा मिठाईची. कोणत्याही सणाला किंवा कुणाचा वाढदिवस असेल आणि तुम्ही काय घेऊन जावं असा तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर अगदी झटपट घरी हा पदार्थ तुम्ही तयार करून घेऊन जाऊ शकता. एकदम छान तयार होतं. आता मगाशी बाजूला ठेवलेली जी मिल्क पावडर होती ना, ती यामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा हे सगळं हलवून घ्यायचं. आता आपल्याला ना हे एकसारखं हलवावं लागतं. नाही तर तळामध्ये करपण्याची शक्यता असते. तर तळामध्ये करपू नये म्हणून फक्त आपल्याला हे हलवत हलवत राहायचं. जसं जसं ते हलवत राहील ना, तसं तसं हे बघा मिश्रण छान मिळून येतं. आता ही दुसरी स्टेप आहे. दुसऱ्या स्टेपला आणखीन थोडंसं हे घट्टसर झालेलं आहे, रवाळ झालेलं आहे आणि अगदी 3च साहित्यामध्ये म्हणजे पनीर, साखर आणि मिल्क पावडर एवढ्याच साहित्यामध्ये आपण छान असा हा बर्फीचा प्रकार तयार करतोय. तर हे बघा अजून एक स्टेप होऊन द्यायचं. आता ना याचा रंग बदलायला लागतो. लालसर रंग यायला लागतो. तुम्हाला पांढरा रंग हवा असेल ना, तर या स्टेपला गॅस बंद केलात तरी चालेल. नाही तर थोडासा गुलाबीसर, लालसर रंग येतोपर्यंत भाजून घ्यायचं. आता बघा मी थोडंसं लालसर होईतोपर्यंत भाजून घेते. कारण याचा रंग जो आहे ना, तो मला खूप आवडतो बरं का. आता हळूहळू हे मिश्रण कोरडं झालं. अगदी कोरडं झालं, कड सुटायला लागली की नाही, की आपलं मिश्रण तयार झालं असं समजायचं. आता थोडंसंच अगदी 1 मिनिटभर मी परतून घेते. बघा माझ्या ह्याला तर मस्त लाल रंग आलेला आहे. आता ना हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्याआधी तुम्हाला जे हवे ते ड्रायफ्रुट्स घालून घ्या. मी टुटी फ्रुटी घालून घेतले. आता हे बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि किमान 1 ते 1.5 तास सेट व्हायला ठेवायचं. सेट झाल्यानंतर मस्त छान ह्याला आकार येतो. जोपर्यंत सेट होत नाही ना, तोपर्यंत हे असं वेगळं वेगळं दिसणार. आता जर का तुम्हाला गडबड असेल ना, तर सेट करायच्या भानगडीत पडूच नका. तर आहे असं आहे ना, घ्यायचं आणि एक मोदाळं किंवा नैवेद्याची आपली जी छोटी वाटी असते ना, ती वाटी घ्यायची. वाटीमध्ये चमच्यानी भरायचं, घट्ट असं दाबायचं आणि याच्या वड्या पाडायच्या. मस्त गोल आकाराच्या मोठ्या मोठ्या मुदी छान तयार होतात आणि मग द्यायला पण छान वाटते आणि खायला पण छान वाटते. तर रवाळ, मस्त, चविष्ट आणि पौष्टिक अशी ही मिठाई अगदी घरच्या घरी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल ना, तर व्हिडिओ लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.